गरम मसाले कडक ऊन दाखवलं आहे. बेडगी मिरची 1 किलो आहे. मस्त उन्हात बघा, एका उन्हात कुरकुरीत झाली आहेत आणि कुरकुरीत असताना त्याचे देठ पटकन मोडले जातात. हे बघा हाताने पण. 1 किलो बेडगी मिरची आहे. घाटी मिरची पाव किलो, बारीक लवंगी मिरची तिखटवाली आणि ही पांडी मिरची ही पाव किलो आहे. एकच ऊन दाखवलं आहे. आणि काश्मीरी मिरची 100 ग्रॅम. ह्या मिरच्या आता 1 ऊन 2 ऊन पण दाखवू शकता, पण एका ऊनमध्ये कुरकुरीत झाल्यात. कुरकुरीत पाहिजेत म्हणजे गंटनमध्ये त्या छान अशा कुटल्या जातात, त्याची पावडर होते, मॉइश्चर राहत नाही त्याच्यातलं. आणि आता आपल्याला नुसतं परतून घेणार आहे छानपैकी आणि गंठनवरती आपला मालवणी मसाला दळून आणणार आहे. मालवणी मसाला आपण बघतो आहोत कसा बनवायचा. डंकनमधूनच कुटून आणणार आहे मी. प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये पण व्यवस्थित लिहून देते. 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत आपण. बेडगी मिरची 1 किलो, पाव किलो घाटी मिरची तिखट, पाव किलो पांडी आणि 100 ग्रॅम काश्मीरी मिरची, म्हणजे 1 किलो 600 ग्रॅम आपल्या मिरच्या आहेत. आणि त्याला हे आपण साहित्य घेतलं आहे. काळी मिरी घेतली आहे 200 ग्रॅम, 150 ग्रॅम खसखस, 100 ग्रॅम बडीशेप, हळद 100 ग्रॅम, ओवा 30 ग्रॅम, जायपत्री 30 ग्रॅम, राई 50 ग्रॅम, दालचिनी 30 ग्रॅम, बडी मोठी वेलची 30 ग्रॅम, छोटी वेलची 30 ग्रॅम, त्रिफळं 30 ग्रॅम, जायफळ 3 घेतले आहेत मी. 30 ग्रॅम नाही आहे ती, साधारण 20 ग्रॅम असणार. 20 ग्रॅम हिंग घेतला आहे, आपण मसाल्यातच टाकणार आहोत. लवंग 30 ग्रॅम, बांदियन 30 ग्रॅम, शाही जिरं 20 ग्रॅम, जिरे 30 ग्रॅम, मेथी 30 ग्रॅम, चक्रीफूल 30 ग्रॅम, सगळं 30-30 ग्रॅम घेतलं आहे. काही 20 ग्रॅम घेतलं आहे. 30 ग्रॅम सुंठ, 30 ग्रॅम तेजपत्ता, 30 ग्रॅम दगडफूल आणि पाव किलो धणे आणि जाडं मीठ घेणार आहे आपण. आता हे सगळे सुके मसाले आपण छान असे परतून घ्यायचे. 1 ऊन दाखवलं आहे कडकडीत मी. मॉइश्चर आतमध्ये राहिले नाही पाहिजे. खूप मसाले नाही परतायचे. तर त्याच्यातलं ऑइल बाहेर पडलं तर त्याची चव, फ्लेवर जो अरोमा आहे वर्षभर राहत नाही. त्यामुळे खूप नाही, नुसते आपण गरम करून घेणार आहोत. एकीकडे मी लोखंडी कढई ठेवली आहे आणि जस्ट आपण परतून घेणार आहोत. कोरडे परतणार आहोत आणि मिरची आपण तेल लावून परतणार आहोत. कारण खूप तेल असलं ना की ते गंटनवाले कुटायला मग किचकिच करतात. जास्त तेलात ते कुटला जात नाही मसाला. आता हे छान असं गॅस थोडा मीडियम टू हाय करून आपण परतून घेणार. सगळे मसाले आपण एक एक करून परतून घेणार आहे. बडीशेप, ओवा, राई, शाही जिरे, जिरे एकत्र आपण घेऊया. थोडं थोडं आहे ना मग. तर हे थोडासा रंग बदलला पाहिजे, जास्त नाही, म्हणजे जस्ट गरम करायचं आपल्याला, खूप नाही परतायचं. हळद थोडी फोडून घेतली आहे. गरम करायची आहे नुसती आपल्याला. दगडाने फोडून घेतली ना गरम चांगली होते. सेलमची हळद या फुटताना पण मिक्स चांगली होते फोडलेली असेल तर. पहिला आपण गरम करून घेऊया. मीडियम टू हाय गॅसवरच आपण सगळं परतणार आहोत. दालचिनी पण त्याच्याबरोबर परतून घेते हळदीबरोबर. 30 ग्रॅम दालचिनी आहे.
थोडंसं ऑइल टाकते, हळद आणि दालचिनीसाठी, अगदी नावाला. लोखंडी कढईत मसाले चांगले गरम होतात. मिरची पण थोडी थोडी करून मी ह्याच कढईत भाजणार. तुमची जास्त असेल तर मोठा टोप घ्या. जायपत्री, छोटी वेलची, मोठी वेलची, चक्री फूल, त्रिफळ, एकदम थोडं थोडं प्रमाण ना, एकत्र आपण परतलं तरी चालेल. बालियान, नागकेशर, लवंग, हे छान आपण परतून घेऊया. ह्याला थोडंसं आपण ऑइल घालणार आहोत छान परतण्यासाठी. खसखस आपण लास्टला गॅस बंद करून कढईत टाकणार आहोत, म्हणजे की खसखस जळतो ना लवकर म्हणून. जायफळ, हिंग, मेथीदाणे, दगडफूल 30 ग्रॅम, मीठ घेणार आहोत आपण 100 ग्रॅम. साधारण हा 3-3.25 किलोचा आपला मसाला होईल. 1 किलो 600 ग्रॅम मिरच्या आहेत आणि बाकी आपलं सगळं साहित्य पकडलं तर 3 नाही होणार, सॉरी 2.5 किलो होईल. झाल्यावर आपण बघू, मी दाखवते तुम्हाला. सुंठ थोडंसं तोडून घेतला, थोडं तेल घातलं लवकर परतले ना की चांगले कुटले जातात आणि अरोमा त्याचा हे होतो. तेजपत्ता 30 ग्रॅम आहे. थोडंसं थोडी थोडी करून सगळी परतून घ्या. मस्त मसाल्याचा अरोमा असा दरवेळेला कुरकुरीत झाली पाहिजे ना, कुटताना त्रास होत नाही, कुटली जातात, मॉइश्चर आतमध्ये राहिलं नाही, मसाला पण वर्षभर टिकतो. हे आपण काढून घेऊया आणि दुसरी जी थोडी आहे ती आपण परतून घेऊया. मिरची भाजताना थोडं आपल्याला ऑइल लागेल. आपण छान एक ऊन दाखवलं, कुरकुरीतच हवी मिरची. कांडी मिरची, तुम्ही मोठ्या टोपातही करू शकता. कढई मिरची अशी कुरकुरीत झाली पाहिजे, खूप भाजायची गरज नाही, गरम करायची आपल्याला. गॅस मीडियम टू हाय. अशा सगळ्या मिरच्या आपण भाजून घेणार आहोत, परतून थोडं थोडं तेल टाकून. काश्मीरी, काश्मीरी 100 ग्रॅम आहे मिरची. खसखस आपला राहिला होता, तर अजून मिरच्या भाजायच्या आहेत, पण मी टोपात भाजणार आहे कारण त्या मिरच्या जास्त आहेत. खसखस परतून गॅस बंद कर, कढई गरम आहे त्याच्यात मी तो ठेवून देणार आहे.
बारीक तिखट लवंगी मिरची, टोप घेतला, पटपट होईल आपली परतून. थोडं तेल, तिखट होतो हा मसाला. तिखट कमी हवा असेल तर ह्याचं प्रमाण कमी करा. मी पाव किलो घेतला, तुम्ही 150-200 ग्रॅम घेऊ शकता. आणि थोडी चव पण येते. मसाला तिखट होतो, वर्षभर त्याचा तिखटपणा चांगला टिकतो. कारण मसाला जसा जुना होत जातो ना तसा त्याचा कलर तर जातोच आणि तिखटपणाही कमी होत जातो. पण ही मिरची जर तुम्ही थोडी जास्त सुरुवातीला कमी वापरा प्रमाणात, पण नंतर तो बरोबर बॅलन्स होतो, वर्षभर टिकतो. तिखट कसं हवं तसं. नॉर्मली मालवणी मसाला थोडासा तिखटच असतो, झणझणीत. आणि आपली छान परतून झाली की आपण बेडगी मिरची थोडी थोडी करून टोपामध्ये परतून घेणार आहे. मिरची चांगली परतली ना की मिरचीचा असा आवाज येतो टोपामध्ये. बेडगी ऊन दाखवलं त्यामुळे छान कुरकुरीत झाली आहे. थोडी थोडी परतायची, खूप नाही. मिरची भाजताना ना मस्त ठसका लागतो. हा मीठ 100 ग्रॅम परतून द्यायचं, कोरडं करायचं. आता सगळं मिक्स करून आपण गंठणमध्ये घेऊन जाणार आहे फुटण्यासाठी. 10 मिनटं थंड झाल्यानंतर गॅस बंद केला.